मी कुठे नेणार, माझीच कामं घरातली होत नाही पाहिजे ना. हारवाला बनायचं राहिला तसं नाही, घरामध्ये देवासाठी सांग. हारवाला बनायचं राहिला. खूप काम आहे हो आज. म्हणजे सुरुवात कुठून करायची ना ते पण मला कळत नाही. करून घेऊया. आणि 2 कट केलेत कारण खूप मोठी होती ना म्हणून. कुणाच्या बाबाला भूक लागली म्हणून त्यांचा आवाज सध्या बंद आहे. 2 मिनिटं पण नाही, 1 मिनिटं गॅस चालू ठेवायचा आणि बंद करून टाकायचा गॅस. तर आज सकाळी सकाळी की नाही वाटण असतं ना ते करायला घेतलं आहे. वाटणामध्ये इथे मी 1 नारळ घेतला आहे पूर्ण किसून आणि एक 10-12 कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेलं आहे. आता हे सर्व ना चुलीवरती लालसर भाजून घेणार. ते कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि ही कढई ना ते साईडला सळाचं पीठ असेल ते लागलेलं आहे. हां, आणि कुणाल निघाला. सगळं घेतलंच ना रे. काही ना काही विसरतात ना, त्याच्यामुळे आठवण करून द्यायला लागते जायच्या आधी, नाही तर परत जीवाला घोर. अधेमध्ये फोन पण विसरतात, पर्स विसरतात घ्यायला. जा सावकाश जा. माझं इथे काम चालू आहे. कुणालचे बाबा गेले आंघोळीला. वाटण भाजून देते पहिला. हे बघा आपलं वाटण चांगलं असं भाजून तयार झालं आहे. आता थंड झाल्यावरती हे मिक्सरमध्ये वाटून घेणार मी. एक 7-8 दिवसाचा हा मसाला आहे आमचा. म्हणजे कडधान्यामध्ये वगैरे लागतं ना ग्रेव्हीसाठी बघा आपल्याला, त्याच्यासाठी असं बनवून ठेवते म्हणजे बरं पडतं मग ते. ऐकलं काय, आज म्हटलं कामं भरपूर आहेत, चला कामं करायला. मी कुठे नेणार, माझीच कामं घरातली होत नाही. आज माझ्याकडे मोठी लिस्ट आहे कामाची. ते हुक कुठे ते काम करतील पडतं ना. एक वाफा तिकडे तयार करायचा ना वेगळा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला आजचं वातावरण पहिलं सांगते. असा खूप वारा सुटलेला आहे सकाळपासून. 2 दिवस झाले जरा ना गरमी कमी झालेली आहे गावी. गारठा असतो दिवसभर आणि ऊन पण जरा कमी लागतं दिवसा, त्याच्यामुळे चांगलं झालेलं आहे. आणि आमच्याकडे इथे कामं चालू आहेत. हे बघा कुणालचे बाबा चालू आहे, सकाळपासून तेच चाललेलं आहे. म्हणजे गेले 2 दिवस झाले सगळं चालू आहे. काही नाही काही लावायचं चाललेलं आहे. जेव्हा सगळं व्यवस्थित येईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवीन सगळं. म्हणजे बियाणं तर रुजवलेलं आहे. इथंच केलं हे. तू ही लावलीस ना. 1 मिनटं. हां माहिती आहे. तर आज की नाही माझं घरातलं सगळं एक्स्ट्राचं काम चालू आहे. तुम्ही बघितलं असेल क्लिपमध्ये. वाटण वगैरे जे काढायचं होतं ते 7-8 दिवसात मी काढून ठेवते.
गव्हाचं पीठ माझं संपायला आलं आहे, म्हणजे आहे अजून 4-5 दिवस, तरी पण अगोदर ती तयारी करून ठेवते, कारण चक्की लांब आहे त्याच्यामुळे आधीच केलेलं चांगलं असतं. आणि अजून पण घरातलं भरपूर आहे, सगळं एक्स्ट्राचं असतं ना ते चाललेलं आहे, तेच सुरू आहे माझं सगळं. आणि बाहेरचं पण बरंचसं काम मी आहे ना आज करून घेतलं. तर एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायची. मला वाटतं 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला फक्त मी दाखवली होती ती रेसिपी, अळूवडीची बघा, ते रस्स्यामध्ये सोडलेली. म्हणजे ती आज करायचा विचार आहे, म्हणून ते वाटण वगैरे सगळं मी आज काढून घेतलं. म्हणजे आता सकाळी काढून घेतलं, म्हणजे संध्याकाळी करणार आहे मी, म्हणजे मला बरं पडेल मग. तर बघू आता कसं होईल ते, त्याप्रमाणे ती शेअर करते मी. काय आलं बोल आता. हां, 5-7 मुलं येत आहेत, आली आहेत असे असे जे कट्टे असतात ना, हां, तसं ना असे 5-6 इकडे तिकडे तुटतात, काढतो. वेल आहे का ती? नाही, काय माहिती कसं होतं ते. ते बियाणं ना रुजवलं, रोपं तयार झालेली आहेत ती. त्याला आता खत पाणी वगैरे सगळं चाललं आहे. तर आता बघूया, जागा चेंज करून लावायचा विचार आहे का तिथेच, बघू आता कसं ते. त्यांची ह्याच्यासारखी नाहीत काय, लांब लांब होतात 5-6. दिलं का देवानी, म्हटलं देवानी साथ देऊन फळ धरलं की मग बरं वाटतं. हा, मेहनत तर चालू असते. नाहीतर मग अगोदरच दाखवलं आणि नंतरला काय आलं नाही, मग आम्हाला पण मग आहे ना काय होतं, मग नाराज व्हायला होतं. मग असं आलेलं दाखवलं ना की आम्हाला पण आनंद होतो, तुम्ही पण बघून खुश होता, म्हणून सगळं रुजलं ना का मी तुम्हाला दाखवते. मग आता ही छोटी छोटी आलेत रोपं, त्याला फळ धरलं का बघूया, मग दाखवीन तुम्हाला. प्रभूची माया, देवाची माया. आता जराशा गप्पा मारत बसते कुणालच्या बाबांबरोबर, जरा सावलीमध्ये बसले नारळाच्या इथे. माझं घरात भरपूर काम आहे, कधी व्हायचं. तू करशील तेव्हा. सकाळपासून लागलेलीच आहे. कधी व्हायचं म्हणजे सकाळी किती वेळा, 6 वाजल्यापासून लागलेलं आहे कामाला. आत्ता मी जरा 2 मिनटं बसलेले बघ. आता जेवण करायचं आहे, अजून कपडे पडलेत ढिगभर धुवायचे, नंतरला मग ते भांडी लादी पुसायचे, बाथरूम, लिस्ट, मोठी लिस्ट, गहू साफ करायचे मेन म्हणजे. मारला ब्रश चांगला आपल्या नानी घराला, तरी मला परत धुवायलाच लागतं ना, बालद्या वगैरे घासायला लागतात त्या वेगळ्या. हे झेंडूचं हे उचलायला पाहिजे होतं बघ, त्याला तर हे आहे बियाणं आहे त्याच्यामध्ये फुलांचं. ते रोप आहेत ना, त्याच्यात जाऊन ते काळे त्याची किडी लागत नाही, म्हणून मी ते तोडलं. नाही, ते बियाणं काढून जिकडे टाकायला पाहिजे, मग रुजतील ना आपोआप फुलं. आता आपल्याला मिळतात ना देवाला, हे बघा झेंडू, म्हणजे देवाला फुलं ना कमी नाही आहे ना. पाणी घातलं ना थोडं. नाही, आणि दुसरी पण आता बियाणं ना आम्ही झेंडूचं लावलेलं आहे, जिथे तिथं पाणी वगैरे असं आहे ना पडतं ना, तिथे टाकून ठेवलेलं आहे. रुजल्यावरती देवाला आपल्या कामाला येतील, त्याच्याने रोजची देवाला फुलं असतात ना. पावसापासून आपलं चाललेलं आहे ना, एक दिवस पण असा नाही की देवाला फुल नाही आहे, रोज फुलं असतात रोज. झेंडू हवात ना, हार वगैरे बनवायला पाहिजे ना, झेंडूचं हार वगैरे बनवायला पाहिजे ना. हारवाला बनायचं राहिला तसं नाही, घरामध्ये देवासाठी सांग. हारवाला तर मी जाते घरी, माझं काम आटपून घेते. तर चला, आता माझं घरातलं जे काम आहे ना ते मी पटापट करून घेते. त्यांचं चालू ते त्यांचं काम. खूप काम आहे हो आज. म्हणजे सुरुवात कुठून करायची ना ते पण मला कळत नाही. कडधान्य भिजवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते 1 मिनिट काय काय भिजवलेलं आहे ते. सुरुवात भेटलेली आहे. सगळ्यात अगोदर मसाला आहे ना तो वाटून घेते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. कडधान्य मूग बघा, हे मी परवाच्या दिवसासाठी भिजवलेत, म्हणजे 2 दिवसांनी ती भाजी करायला होईल. आणि हे संध्याकाळसाठी काळे वाटाणे. हा बघा मसाला पहिला भाजून घेऊया, नंतर लाईट बीट गेली तर सगळं गडबड होऊन जाईल. तर इथे तुम्हाला मी आज अळूवडी म्हणजे रशामधली अळूवडी दाखवते. आपल्या का ताईंची कमेंट होती की ताई अळूवडी दाखवा म्हणून, तर तेच मी आता करायला घेतले. झटपट दाखवते तुम्हाला. हे तांदळाचं पीठ घेतलंय, चण्याचं पीठ,
हे बघा, हे थोडेसे तीळ घेतलेले आहेत, हळद, आलं लसूण मिरच्याची पेस्ट घेतलेली आहे, थोडंसं तिखट मसाला आणि त्यात मी आता टाकते 1 चमचा कोकमाचा आगळ आणि चवीप्रमाणे आता मीठ टाकते. सर्व साहित्य आहे ना ते सगळं आता मिक्स करून घेते मी. तर तांदळाचं पीठ ह्याच्यामुळे की नाही छान असं अळूवडी ना आपल्या एकदम कुरकुरीत बनते. जर का तुम्हाला नुसती पण खायची असेल तर अशी पण खाऊ शकतो आणि रशामध्ये पण टाकून. आणि वेगवेगळे पीठ लावून पण छान बनते अळूवडी. म्हणजे कुळडाचं पीठ असतं ना ते, परत ह्याचं काय बरं बोलतात, उडदाचं पीठ, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ असे मिक्स करून पण छान अळूवडी बनते. अळूवडी शब्द पटकन येत नाही ना तोंडामध्ये. आलूवडी बोलायचं. आलूवडी, आलूवडी, अळूवडी. आलूवडी. हे बघा, हे पीठ आहे ना आता हे बघा चांगलं असं मिक्स करून झालंय. हे मी साईडला ठेवते. आणि इथे आपली पानं जी आहेत ना वड्यांची, स्वच्छ धुवून वगैरे आणि त्याच्या शिरा वगैरे सर्व काढून घेतलेले आहेत. हे बघा, तर हा पहिला कोकम लावते म्हणजे जरा खाजरेपणा ना कमी होईल. म्हणजे नसतो जास्त पण तरी पण थोडंसं लावायचं, आता घशाला खवखव होते ना म्हणून. चिंचेचा कोळ पण लावू शकतो. आता आहे ना हे पीठ लावून घेते. हे बघा, सगळ्यात शेवटचं पान. आता व्यवस्थित सगळी पानं आहेत ना ते असे दुडून घेऊया आणि त्याची वडी वळूया. पानं जर का निघत असेल तर पीठ लावलं ना का पानं मग अशी ना उघडत नाही, मग चिपकून राहतात. पानं भली मोठी होते एकदम. आता ही तयार झालेली अळूवडी आहे ना ती आपण अशी उकडून घेऊया. आणि 2 कट केलेत कारण खूप मोठी होती ना म्हणून. फोडणीला घालून दिल्यानंतर मी टाकतो ना एकाला ते पाहिजे मला फोडणीचं घालते म्हणजे तो व्हिडिओ ते म्हणूनच म्हटलं जागा पण कमी पडेल ना. ते तोडल्या कशा अळूवड्या बाबांनी तुझ्या, कशा कापल्या? काय बरोबर आपल्या घाई केल्या, गरम आहेत. तर इथे आता आपण वाटाण्याचा रस्सा म्हणजे सांबारा उसळ करायला म्हणजे सुरुवात करतोय. तर हे बघा, खाली हे काळे वाटाणे आहेत ना, मीठ, हळद आणि हा टोमॅटो टाकून उकडून घेतलेत. तर थोडेसे वाटाणे मिक्सरला असे जाडसर वाटून घेतलेत. हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आता पाय थोडं काढून घेतलं. आणि ही लसूण चेचून घेतलेली आपल्याला फोडणी करायची. आपली अळूवडी आहे ना, काय अळूवडी का अळूवडी, अळूवडी पण शिजून थंड झालेले अशा तुकड्या करून घेतल्यात. इथे कढईमध्ये तेल टाकले आणि आता पटकन आपण पहिला वाटाण्याचा सांबारा फोडणी घालून घेऊया. यात फक्त मी लसूण आणि जिरं याची फोडणी देणार आहे. लसूण जरा चांगलासा लालसर करून घेऊया. आपलं लसूण लाल होतोय तोपर्यंत हे जे सगळं साहित्य आहे ना ते आपण मिक्स करून घेऊया. यातच हे आपलं वाटण वगैरे आणि हे वाटाणे सांबारा, वाटाण्याचा सांबरू, सांबरू बोलतात, सांबरू. आता इथे लसूण बघा झाले लाल. त्यात मी आता टाकते तिखट मसाला, म्हणजे एक छान असा रंग येईल. जरा चांगले झणझणीत करायचे म्हणजे मस्त लागते. मग आता हळद कशी उकडताना मी टाकलेली त्याच्यामुळे हळद त्यात टाकणार नाहीये. आता पटकन ही फोडणी करूया आपण.
आता आपल्या गरजेनुसार पाणी वगैरे टाकायचं. त्यात कोथिंबीर टाकते, थोडासा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आता वाटाणे उकडताना मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकणार अगोदर. आता आपली ही जी उसळ म्हणजेच वाटाण्याचा सांबार शिजतोय तोपर्यंत आपण अळूवडी आहे ना ती शेकून घ्यायची. म्हणजे तेल टाकते फटाफट घाई काय करा दादा, फटाफट शेकून वाटते. गरम होऊ दे आधी. झाला गरम झालं. माझा चेहरा एवढा जवळ नको. आणि इथे वड्या शेकवायचं काम कुणाच्या बाबांना दिलेलं आहे. आज जरा उशीर झाला आमच्याकडे जेवणाला, म्हणून भूक लागली सर्वांना. काय ना, आता ही वाटाण्याची उसळ शिजली ना की चांगलं मग चांगलीशी उकळी येऊन द्यायची, थोडीशी घट्ट होऊन द्यायची. आणि मग नंतर या वड्या आहेत ना शेकलेल्या त्या आपण सोडायच्या आतमध्ये. छान असं मस्त तयार होईल. झालं तेल गरम. कुणाच्या बाबाला भूक लागली म्हणून त्यांचा आवाज सध्या बंद आहे. भूक लागली कारण 9:15 होऊन गेलेली आणि जेवायचा टाइम झालाय, पण अजून जेवण नाही झालेलं त्याच्यामुळे. आता इथे बघा वड्या घेतल्यात तळायला, पण दाखवते. आता या फटाफट तळून घेऊया. तेल जरा कमी टाका प्लीज. इथे मी बरोबर करतो ते, परत मागे फिरवायची. वड्या मस्त वाटतात. वड्या शेकू द्या. आपण कटिंग करून देऊ पटकन. आता या अशा छानपैकी आपण शेकून घेऊया वड्या. काळी काळी तुळस, काळी तुळस, कृष्ण तुळस. काय दिलं? कृष्ण तुळस, तीच काळी तुळस. श्याम तुळस, तीच कृष्ण तुळस. बरोबर श्याम. बघा आता ही आपली उसळ तयार झालेली आहे. त्यात आता आपण टाकूया वडी. टाक ना, सोड ना. किती टाकायचं तुम्हाला हव्या तेवढ्या? मला 2 खाईन. 3 बस झाल्या. अजून एक नाही, अजून एक टाक. 4 टाकूया. आता 2 मिनटं पण नाही, 1 मिनिट गॅस चालू ठेवायचा आणि बंद करून टाकायचा गॅस. आणि ह्या बघा बाकीच्या आहेत ना आपल्या शेकून होत आहेत. ये कुणाला ये वाजली ती बघ. ये या दरायला काढी लावली. ये चल. ये बाळा पोर माझा भुकेला कधीचा. 9:30 वाजले. तर जेवायला आता वाढते. छान झालंय. काय म्हणूया, नाव काय द्यायचं या डिशला? डिशला म्हटलं नाव काय द्यायचं? तर हे बघा, हे असं जेवण आहे. आपली अळूवडी, चपाती, ही दुपारची मेथीची भाजी आहे. आणि हे बघा, हे तुम्ही ना करून बघा. या थांब. टेस्ट करून बघा जरा. टेस्ट नाही, असंच खायचं. छानच झालं, कारण त्याची पण बनवलं होतं ना. कुणाला आवडलं? काय रे कुणाल? आज भूक लागली ना, उशीर झाला ना. होतो काहीतरी काहीतरी उशीर होतो जेव्हा बाबाला गरम होतो. काढल्या वरच्या घेतल्या ना सगळ्या. तर चला मित्रमैत्रिणींनो, जेवून घेते आता. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.